कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। सबसे हॉट बुरा है उसकी बात हो गया है, देखो बॉडीगार्ड, सबकी आन सबकी शान सबका एक भाई जान। तुला त्रास देऊन आम्हाला तुला लय चांगलं होत असलं तर तसं सांग, नक्की फेरा जर फिरला ना तुझं पण चांगलं होणार नाही, तुला सुट्टी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही।